नमस्कार मित्रमैत्रिणींनो, किमायास मराठी मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवभाजी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते आणि कमी साहित्यात तयार होते ही भाजी. अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर किमायास मराठी मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती मी एक कढई ठेवली आहे. त्यात 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्यात 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं थोडं परतून झालं की आपण त्यात कढीपत्ता घालतोय. त्यानंतर आपल्याला एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून थोडासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावर आपण त्यात पाव चमचा हिंग घालतोय. हिंग परतून झाल्यावर आपल्याला त्यात मी भाजलेला धणा जिरा पावडर घेतलेली आहे 2 चमचे. ती चांगली तेलात परतून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. ती पण तेलात व्यवस्थित परतून घ्या. आपल्याला या शेवभाजीसाठी ग्रेव्हीसाठी आपण इथे 1 चमचा बेसन घेतलेला आहे. आता ही जी आपण फोडणी केलेली आहे ती तेल गरमच आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला हे बेसन परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा जो कच्चापण आहे, कच्ची जी चव असते बेसनाची ती निघून जाईल. 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित त्या तेलामध्ये परतून झाल्यावर आपण आता यामध्ये बघू शकता तुम्ही बेसनाला फेसका आलेला आहे. म्हणजे व्यवस्थित आपलं बेसन परतून झालेलं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि तुमच्या चवीनुसार लाल तिखट तुम्ही घाला. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडी ही भाजी झणझणीत बनवायची आहे. बघा किती सुंदर रंग आलेला आहे. आणि आता मी एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यावरती आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला टोमॅटो थोडाफार शिजेपर्यंत आपल्याला झाकून शिजवून घ्यायचा आहे. साधारण एक 2 ते 3 मिनिटानंतर आपला टोमॅटो थोडा शिजलेला आहे. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे सव्वा बाउल, ज्या बाउलच्या प्रमाणात मी शेव घेतलेली आहे त्याच प्रमाणात मी सव्वा बाउल पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. शेवमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ हे बेतानेच घाला. तर त्यामुळे थोडी मी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. आता बघू शकता मस्त त्याला तर्री आलेली आहे, उकळी पण आलेली आहे. ही मी भावनगरी शेव असते ती घेतलेली आहे. जर तुम्हाला ही मिळत नसेल तर तुम्ही जी फरसाणची गाठी असते त्या घेतल्या तरी चालतील. मी एक बाउल घेतलेले आहे ही शेव. आता एकदा शेव घातल्यानंतर गॅस तुम्हाला लगेचच बंद करायचा आहे. आणि मी आता हिरवी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली आणि झाकून 1 ते 2 मिनिटासाठीच ठेवायचं आहे. 1 ते 2 मिनिटानंतर झाकण काढून लगेचच ही भाजी जी आहे भाकरी, चपाती किंवा पाव बरोबर सुद्धा ही छान लागते. गरमागरम सर्व करायची आहे. जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर पूर्णपणे त्याचा काला होऊन जातो. बघू शकता मस्त आपली झणझणीची आहे, झटपट तयार होणारी शेव भाजी जी आहे तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा किमायास मराठी मेजवानीला आणि रेसिपीच्या लिंक शेअर करा, कमेंट करा कशी वाटली रेसिपी. यावर थोडी सजावटीसाठी मी हिरवी कोथिंबीर घालून घेते.
तर आपली मस्त अशी शेवभाजी झणझणीत तयार झालेली आहे. वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.